lecture we have to study about solubility and factors affecting on the rate of solubility. आपण ह्या लेक्चर मध्ये सोल्युबिलिटी म्हणजे काय आणि सोल्युबिलिटी वरती कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात यांचा स्टडी करायचा आहे. पहिल्यांदा सोल्युबिलिटी म्हणजे काय? मॅक्सिमम अमाउंट ऑफ सोल्यूट डिझॉल्व्ड इनटू सॉल्व्हंट इज कॉल्ड सोल्युबिलिटी. म्हणजे मॅक्सिमम अमाउंट ऑफ सोल्यूट सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होणं याला आपण सोल्युबिलिटी म्हणू शकतो. डेफिनेशन काय सांगता येईल पहा. सोल्युबिलिटी ऑफ अ सोल्यूट is its amount per unit volume of saturated solution at a specific temperature is called solubility. आणि ही सोल्युबिलिटी जी काय आहे ती कशामध्ये आपण एक्सप्रेस करतो? कॉन्सन्ट्रेशन टर्म मध्ये. आणि त्याचं युनिट काय आहे पहा, मोल पर लिटर. सोल्युबिलिटीचं युनिट हे काय आहे? मोल पर लिटर. म्हणजे पर लिटर एका लिटर मध्ये किती नंबर ऑफ मोल्स सोल्यूटचे आहेत ते म्हणजे त्याची सोल्युबिलिटी असणार आहे. देन नेक्स्ट आपण पाहूया फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन सोल्युबिलिटी, ऑन द रेट ऑफ सोल्युबिलिटी. कोणकोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात? पहिला जो फॅक्टर आहे तो पाहूया. पहिला फॅक्टर कोणता आहे पहा, नेचर ऑफ सोल्यूट अँड सॉल्व्हंट. नेचर ऑफ सोल्यूट अँड सॉल्व्हंट. आता इथं एक टर्म लक्षात घ्यायची आहे, लाईक डिझॉल्व्स लाईक. लाईक डिझॉल्व्स लाईक म्हणजेच काय पहा, ह्याचं मीनिंग काय आहे पहा. पोलर सोल्यूट हे पोलर सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतात. नॉन पोलर सोल्यूट हे नॉन पोलर सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतात. आता इथं वेगवेगळ्या प्रकारचे इंटरॅक्शन्स असतात. सोल्यूट सोल्यूट इंटरॅक्शन असतात, सोल्यूट सॉल्व्हंट इंटरॅक्शन असतात आणि सॉल्व्हंट सॉल्व्हंट इंटरॅक्शन असतात. म्हणजे सॉल्युशन मध्ये कोणकोणती इंटरॅक्शन्स असतात? सोल्यूट सोल्यूट, देन सॉल्व्हंट सॉल्व्हंट अँड सोल्यूट सॉल्व्हंट इंटरॅक्शन असतात. म्हणजे सोल्युशन कशा पद्धतीने तयार होतं हे आपण पाहिलेलं आहे. मॅक्झिमम 2 कॉम्पोनंट्स तिथे हवे आहेत. म्हणजे सोल्यूट एक आणि सॉल्व्हंट एक हे तरी तिथं पाहिजे तरच सोल्युशन तयार होतं हे पाहिलेलं आहे. तिथं एक प्रकारचं इंटरॅक्शन असतं आणि ती इंटरॅक्शन्स कोणकोणते आहेत हे पाहिलेलं आहे. पण इथं काय सांगितलं आहे पहा, लाईक डिझॉल्व्स लाईक. म्हणजे पोलर जे सोल्यूट्स आहेत ते पोलर सॉल्व्हंट्स मध्ये डिझॉल्व्ह होतात. नॉन पोलर सोल्यूट्स आहेत ते नॉन पोलर सॉल्व्हंट्स मध्ये डिझॉल्व्ह होतात. फॉर एक्झाम्पल, NaCl डिझॉल्व्स इन वॉटर. NaCl कशामध्ये डिझॉल्व्ह होतं? वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होतं. म्हणजे हा आयनिक कंपाऊंड आहे, ठीक आहे. आणि हा सुद्धा काय आहे, H+ आणि OH- आयन्स वॉटर मॉलिक्युल्स मध्ये असतात. आपल्याला सगळ्यांना माहित आहे. NaCl मध्ये Na+ अँड Cl- हे 2 आयन्स असतात. म्हणजे इथे इंटरॅक्शन होतं. म्हणजे सॉल्व्हंट आणि सोल्यूट हे जे काय आहेत त्यांचं इंटरॅक्शन होतं. सॉल्व्हंटचे आयन्स आणि सोल्यूटचे आयन्स यांचं इंटरॅक्शन होतं. आता इथे NaCl मध्ये कोणकोणते आयन्स असतात पहा, Na+ आणि Cl- आणि H2O मध्ये H+ आणि OH- अशा पद्धतीने आयन्स असतात. आता इथे इंटरॅक्शन कसं होणार? Na+ ला काय होतात? OH- सराउंडिंगला अटॅच होतात आणि Cl- च्या सराउंडिंगला कोण अटॅच होतात? H+. वॉटर मॉलिक्यूल कशा पद्धतीनं सराउंडिंगला तो काय होतो? अटॅच होतो हे आपण पाहतोय इथं. म्हणजे यात Na+ जो आयन आहे सोल्युशन मध्ये, NaCl आपण काय टाकलेलं? मीठ हे पाण्यामध्ये टाकलेलं आहे, डिझॉल्व्ह केलेलं आहे, ठीक आहे. मग Na+ च्या सराउंडिंगला OH- आयन्स H2O मधले काय होतात? सराउंडिंगला येतात आणि Cl- च्या आयन म्हणजे इथे इंटरॅक्शन होतं. मला सांगण्याचा जो मुद्दा आहे म्हणजे इथं एक प्रकारचं इंटरॅक्शन होतं आणि ते जे सोल्यूट आहे ते सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतं. लक्षात आलं? देन नॉन पोलर सोल्यूट हे नॉन पोलर सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतं. कोलेस्टेरॉल हे बेन्झिन मध्ये काय होतं? डिझॉल्व्ह होतं. लक्षात आलं? तिथे एक प्रकारचं काय असतं, सोल्यूट सॉल्व्हंट इंटरॅक्शन तर होतच, पण तिथं कोलेस्टेरॉल असेल, शुगर असेल ते आयनिक फॉर्म मध्ये जात नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे, ठीक आहे. इट इज नॉन इलेक्ट्रोलाइट.
ते आयनिक फॉर्म मध्ये जात नाही, मग ते कसं काय सोल्युबल होतंय? म्हणजे ऑर्गॅनिक सॉल्व्हंट, ऑर्गॅनिक सोल्यूट हे ऑर्गॅनिक सॉल्व्हंट मध्ये काय होतात? डिझॉल्व्ह होतात, हे आपण सांगतो. कोलेस्टेरॉल कशामध्ये डिझॉल्व्ह होतं? बेन्झिन मध्ये डिझॉल्व्ह होतं. शुगर सुद्धा काय होते? पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होते. म्हणजे शुगर ही नॉन इलेक्ट्रोलाइट, शुगर डिसोसिएट होत नाही त्याच्या आयन्स मध्ये, तरीही ती पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होते. मग ह्याला कारण काय असेल? तर हायड्रोजन बॉन्डिंग असतं. आता इथं काय झालेलं आहे पहा, इंटरॅक्शन कोणतं झालेलं आहे? आयन इंड्युस्ड डायपोल इंटरॅक्शन इथं फॉर्म झालेलं असतं, त्यामुळं NaCl वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होतो. पण शुगर वॉटरमध्ये केव्हा डिझॉल्व्ह होते? तिथं एक प्रकारचं हायड्रोजन बॉन्डिंग आपल्याला पाहायला मिळतं, त्यामुळं शुगर ही वॉटरमध्ये काय होते? डिझॉल्व्ह होते. शुगर ही काय आहे? नॉन पोलर कंपाऊंड आहे, नॉन इलेक्ट्रोलाइट आपण म्हणतो, लक्षात आलं. आणि वॉटर हा पोलर म्हणतो, H+ आणि OH- आयन इथं तो फॉर्म करतो. आलं लक्षात? म्हणजे पोलर सॉल्व्हंट, पोलर सोल्यूट हे पोलर सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतात. पोलर नॉन पोलर सोल्यूट हे नॉन पोलर सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतात. लाईक डिझॉल्व्स लाईक, याचा अर्थ अशा पद्धतीने एनसीईआरटीच्या बुक मध्ये एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे. सायक्लोऑक्टेन, सायक्लोऑक्टेन हा ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. इट इज an organic compound. आणि हा ऑर्गॅनिक कंपाऊंड कशामध्ये सोल्युबल होणार आहे हे विचारलेलं आहे. म्हणजे ऑप्शन दिलेले आहे. पहिला जो आहे सायक्लोहेक्झेन, ठीक आहे, ए त्याला कन्सिडर करूया, बी KCl, देन सी CH3CN and D it is CH3OH मिथेनॉल. आपण सिक्वेन्स लावायचा आहे. पहिल्यांदा हा सायक्लोऑक्टेन हा ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. त्यातला मोस्ट ऑर्गॅनिक कंपाऊंड कोणता आहे पहा? सायक्लोहेक्झेन आहे. म्हणजे प्रेफरन्स कशा पद्धतीने देऊ शकतो, ऑर्डर कशा पद्धतीने देऊ शकतो पहा. पहिल्यांदा ए सायक्लोऑक्टेन हा कशामध्ये डिझॉल्व्ह होणार? पहिल्यांदा सायक्लोहेक्झेन मध्ये. मोस्ट ऑर्गॅनिक कंपाऊंड जो आहे त्या चारीपैकी तो सायक्लोहेक्झेन आहे. देन सेकंड कोणता आपण सांगू शकतो पहा, KCl हा कोणता आहे? आयनिक कंपाऊंड आहे, त्यामुळे तो कसं जाणार? लास्टला जाणार. इथं बी हा जो आहे शेवटी हा ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आणि हा काय आहे? आयनिक कंपाऊंड आहे किंवा पोलर म्हणू शकतो आपण, ठीक आहे, त्यामुळे हा लास्टला जाणार. देन नेक्स्ट CH3OH येणार का? CH3CN, ठीक आहे. हा जो आहे CH3OH हा काय आहे? पोलर कंपाऊंड आहे किंवा O हा त्यातला जो आहे तो मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, त्यामुळे हा जो आहे तो इथे येणार आणि जो राहिलेला आहे C तो इथे येणार. म्हणजे सायक्लोऑक्टेन प्रेफर काय करणार? कशामध्ये डिझॉल्व्ह होणार आहे? सायक्लोहेक्झेन मध्ये. आणि सायक्लोहेक्झेन नसेल तर तो काय प्रेफर करणार आहे? कशामध्ये डिझॉल्व्ह होऊ शकतो? बट इट गिव्स लेस अमाऊंट. म्हणजे हा जो सायक्लोऑक्टेन आहे तो कमी प्रमाणात विरघळणार आहे. पण सी कोणता आहे पहा? CH3CN मध्ये तो डिझॉल्व्ह होऊ शकतो. देन डी मिथेनॉल मध्ये तो डिझॉल्व्ह होणार आणि लास्टली तो काय प्रेफर करणार? कशामध्ये डिझॉल्व्ह होणार आहे? KCl मध्ये होणार आहे.